नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आमच्या MPSC टिप्स अँड ट्रिक्स चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे। मी निलेश नवरे व माझे सहकारी शोएब पटेल आम्ही आपल्यासमोर घेऊन येत आहोत घटनेतील कलम 19। तर या कलम 19 नुसार आपल्याला काय काय स्वातंत्र्य देण्यात आलेले आहे ती मी आज आपल्यासमोर मांडण्यात येणार आहे। घटनेतील कलम 19 बद्दल सविस्तर माहिती आम्ही घेऊन आलेल्या विद्यार्थी मित्रांनो, कारण या घटकावर बरेचसे प्रश्न यापूर्वी आलेले आहे। विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत मला सबस्क्राइब नसेल केले तर प्लीज सबस्क्राइब करा व बाजूवरील बेल आयकॉनवर क्लिक करून आमचे निरंतर व्हिडिओ मिळवा। आणि विद्यार्थी मित्रांनो, एक सूचना म्हणून ऐका, आम्ही टेलिग्रामवर सुद्धा एक चॅनल जॉईन केलेला आहे, म्हणजे चॅनल बनवलेला आहे MPSC टिप्स अँड ट्रिक नावाचं। तर तिथे तुम्हाला सगळे व्हिडिओ अपलोड म्हणजे करणार आहे मी, तर तिथे तुम्हाला सगळे व्हिडिओ मिळून जाईल आणि अनअकॅडमीची लिंक सुद्धा तिथून मिळून जाईल। आणि विद्यार्थी मित्रांनो, आणि आम्ही अजून एक ॲप तयार केलेला आहे MPSC टिप्स अँड ट्रिक नावाचं, तर ते तुम्ही डाउनलोड करा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। आणि विद्यार्थी मित्रांनो पहा, तुम्ही मला अनअकॅडमीवर सुद्धा फॉलो करू शकता। अनअकॅडमीवर फॉलो करण्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। अनअकॅडमीवर तुम्हाला खूप सारे व बेस्ट व्हिडिओ बघायला मिळणार आहे। अनअकॅडमीवर UPSC, MPSC, बँकिंग, रेल्वे व इतर सर्व स्पर्धा परीक्षेचे उत्तम लेसन तुम्हाला पाहायला मिळेल। तरी तुम्ही अनअकॅडमीचे लर्निंग ॲप डाउनलोड करायला विसरू नका। चला तर मग आजच्या टॉपिकला सुरुवात करूया। भारतीय राज्यघटनेतील कलम 19 पहा, भारतीय राज्यघटना पहा, त्याचा कलम 19। तर कलम 19 स्वातंत्र्याचा हक्क कलम 19 ला म्हणण्यात आलेला आहे। आपण यापूर्वी मूलभूत हक्क पाहिले, म्हणजेच मार्गदर्शक तत्त्वे पाहिले, त्यानंतर मूलभूत कर्तव्य पाहिले, त्यानंतर आपण आपला पोर्शन चालू आहे आता मूलभूत हक्काचा। तर त्यामधलं जे 19वा कलम आहे याला म्हणतात स्वातंत्र्याचा हक्क। 19 म्हणजेच कलम 19 मध्ये स्वातंत्र्याचा हक्क देण्यात आलेला आहे की भारतीय नागरिकांना कोणकोणते स्वातंत्र्य मिळालेले आहे। तर त्यानुसार पहा 6 हक्क मिळण्यात आलेले आहे। पहिला आहे भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य। मी जे घटनेतनी सिरियल वाईज जे मांडण्यात आलेला आहे एकाखाली एक ते आपल्यासमोर घेऊन येत आहोत। पहिले भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य, त्यानंतर पहा दुसरं शांततापूर्वक व निशस्त्र सभा भरवण्याचा हक्क, त्यानंतर तिसरं संघटना संस्था त्यानंतर सहकारी संस्था स्थापन करण्याचा हक्क, त्यानंतर भारतात कुठेही मुक्तपणे संचार करण्याचे स्वातंत्र्य, त्यानंतर भारतात कुठेही राहण्याचे व स्थायिक होण्याचे स्वातंत्र्य, त्यानंतर 6वा आहे कोणताही व्यापार उद्योगधंदा व व्यवसाय करण्याचा हक्क हे देण्यात आलेला आहे। विद्यार्थी मित्रांनो, यावर म्हणजेच जे राज्यघटनेतनी क्रम दिलेला आहे त्या क्रमानुसार ते विचारले जात असते आणि त्याच क्रमानुसार तुम्हाला मी सांगतो कसं लक्षात ठेवायचं। पहा, सगळ्यात पहिले अभिव्यक्ती स्वातंत्र्य, म्हणजे तुम्ही भाषण करू शकता। पहिले भाषण करा, त्यानंतर सभा घ्या। पहिले भाषण करा, नंतर सभा घ्या। ते सभा झाल्यानंतर एक संघटना स्थापन करा, त्यानंतर ते संघटना मिळून, म्हणजे संघटनेत एक लोक नसते, 4-5 किंवा 10 लोक, किंवा म्हणजेच कोणत्याही संघटनेमध्ये लोक केवढी आहे ते मुक्तपणे भारतात कुठेही संचार करा। त्याच्यानंतर भारतात कोणत्याही क्षेत्रात गेलं, म्हणजे ते लोक कुठेही गेले, समजा भारतातनी कोणी जाईल गुजरात, कोणी जाईल राजस्थान, म्हणजे जेवढे काही राज्य आहेत तिथे जाणार। तर गेल्याच्या नंतर तिथे स्थायिक झाले, ते म्हणजे तिथे घरदार घेतलं, प्रॉपर्टी घेतली, तिथे स्थायिक झाले। आणि तिथे स्थायिक झाल्याच्या नंतर पोटा पाण्यासाठी त्यांनी उद्योगधंदा चालू केला। म्हणजेच पहिलं स्वातंत्र्य, पहिलं भाषण केलं, त्यानंतर आपण सभा भरवली। सभा भरवल्याच्या नंतर त्या सभेत पटवून दिलं की एक संघटना स्थापन करू, नंतर संघटना स्थापन झाली। मग भारतात कुठेही ते म्हणजेच संचार करण्यासाठी फिरायला निघून गेले। तर त्याच्यानंतर काही जण वेगवेगळ्या राज्यात स्थायिक झाले समजा, आणि तेथे स्थायिक झाल्यानंतर पोटा पाण्यासाठी उद्योगधंदा चालू केला। तर हे अनुक्रमे आपल्याला सगळे जे हक्क देण्यात आलेले आहे 6 ते सगळं आपल्याला समजून येईल। त्यानंतर पहा अभिव्यक्ती स्वातंत्र्य, तर यामध्ये कोणकोणते घटक येते आणि काय आहे ते पहा। या हक्काचा उपभोग राज्य यावर, म्हणजेच या हक्काच्या उपभोगावर राज्य वाजवी बंधने घालू शकते। जे 6 हक्क देण्यात आलेले आहे मी आता तुम्हाला सांगितलं, तर त्यावर राज्य सरकार हे वाजवी बंधने घालू शकते। त्यातलं पहिलं पहा, मी सांगितलं भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य। तर नेमकं काय याच्यातनी पहा, भारतीय नागरिकांना आपले मत, विश्वास तोंडी, लेखी व चित्राद्वारे स्पष्ट करता येते
किंवा इतर प्रकारे मुक्तपणे मांडता येते हे यामध्ये देण्यात आलेलं आहे अभिव्यक्ती व भाषण स्वातंत्र्यात। यामध्ये भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा उल्लेख होतो असे सर्वोच्च न्यायालयाने म्हणण्यात आलेले आहे। कोणाचं म्हणणं असं? सर्वोच्च न्यायालयाचं। त्यानंतर पहा यामध्ये कशा कशाचा उल्लेख होतो अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये, तर स्वतःचा व इतराचा दृष्टिकोनाचा प्रसार करणे। त्यानंतर पहा दुसरं, व्यापारी जाहिरातीचे स्वातंत्र्य आहे, म्हणजे व्यापारासाठी तुम्ही जाहिरात करू शकता। त्यानंतर तिसरं, टेलिफोन टॅपिंग विरुद्धचा हक्क, म्हणजे तुमचे टेलिफोन टॅपिंग विरुद्ध तुमचा हक्क आहे। त्यानंतर वृत्तपत्र स्वातंत्र्य, वृत्तपत्र तुम्ही काढू शकता। त्यानंतर पाचवं, राजकीय पक्ष व संघटनेने पुकारलेला बंद विरोधी हक्क, म्हणजे त्या बंदमध्ये तुम्ही सहभागी व्हायचं की नाही हे तुमचा निर्णय। त्यानंतर सहावं, शांत राहण्याचा हक्क। त्यानंतर सातवं पहा अभिव्यक्ती स्वातंत्र्यातलंच, वृत्तपत्र छापण्यापूर्वी निर्बंधाच्या विरुद्धचा हक्क, छापण्यापूर्वी। त्यानंतर पहा 8, धरणे धरण्याचा हक्क पण संप करण्याचा हक्क नाही, म्हणजे धरणे तुम्ही करू शकता पण संप करू शकत नाही। 9 पहा सरकारी कामकाजाबद्दल माहिती मिळवून घेण्याचा हक्क। त्यानंतर 10 आहे इलेक्ट्रॉनिक माध्यम जसे की टीव्ही वगैरे, तर यावर सरकारी मक्तेदारी राहणार नाही, हे सुद्धा हक्क आपला आहे। हे झाले विद्यार्थी मित्रांनो अभिव्यक्ती स्वातंत्र्यातील हक्क झाले होते। त्यानंतर पाहूया दुसरं, त्या 6व्या मधलं दुसरा जे हक्क होता ते शांततापूर्वक आणि निशस्त्र सभा भरविण्याचा हक्क होता। तर यामध्ये काय काय येते पहा, यामध्ये निदर्शने करणे, मिरवणुका काढणे, सभा घेणे हा हक्क समाविष्ट होतो। पण हा हक्क सार्वजनिक भूमीवर उपभोगता येते, म्हणजे सार्वजनिक जी जागा आहे त्यावरच आपण निदर्शने करू शकतो, मिरवणूक काढू शकतो, सभा भरवू शकतो। खाजगी जागेचा इथे उल्लेख करण्यात आलेला नाही आहे, पण खाजगी व्यक्तीची जर का जागा असेल ती, तर त्या व्यक्तीला त्याविषयी बोलून किंवा म्हणजे याची पूर्वसूचना देऊन त्याची सहमती घेऊन आपण निदर्शने, मिरवणूक आणि सभा बोलवली जाऊ शकते त्या जागेवर, पण खाजगी जागेचा उल्लेख येथे करण्यात आलेला नाहीये। त्यानंतर सभा ही निशस्त्र असली पाहिजे। या सभेमुळे सामाजिक शांतता भंग होत असेल तर अशा सभांना संरक्षण दिले जात नाही। ज्या सभांमुळे असं वाटलं समजा की त्या सभेमुळे शांतता भंग होते तर अशा सभेला संरक्षण दिले जात नाही। यामध्ये म्हणण्यातच आलेलं आहे की सभा भरवल्या जात असते ती शांततापूर्वक भरवली जावी तरच तिला संरक्षण दिले जाईल। जर का सामाजिक मुद्दा जर का त्यामध्ये असेल कोणता, म्हणजे काही दंगे वगैरे होण्याची चान्सेस असेल तर अशांना संरक्षण दिले जात नाही किंवा ती सभा ते भरूच देत नाही। त्यानंतर पहा यामध्ये काय, दंडाधिकारी म्हणजे तालुक्याचा दंडाधिकारी, जिल्ह्याचा दंडाधिकारी जे कोणी असेल तर फौजदारी प्रक्रिया संहिता 1973च्या कलम 144 नुसार सामाजिक सुरक्षेला जर का धोका उद्भवत असेल तर अशा सभा, संमेलने, मिरवणुका वर ते वाजवी बंधने घालू शकते कोण, दंडाधिकारी। त्यानंतर पहा 3 नंबर, संघटना, सहकारी संस्था व संस्था स्थापन करणे। तर यामध्ये काय म्हणण्यात आलेला पहा, यामध्ये कंपनी, भागीदारी संस्था, मंडळ, संघटना, राजकीय पक्ष, कामगार संघटना व कोणतीही संघटना स्थापन करण्याचा अधिकार यामध्ये देण्यात आलेला आहे। या 3 नंबर मध्ये कोणती आहे, संघटना, सहकारी संस्था स्थापन करणे। यामध्ये तुम्ही काय काय स्थापन करू शकता, मंडळ, संस्था, संघटना, राजकीय पक्ष, कामगार संघटना इत्यादी स्थापन करू शकता। यामध्ये संस्था व संघटना स्थापन न करण्याचा, कोणता, संस्था व संघटना स्थापन न करण्याचा व त्यात सहभागी न होण्याचा सुद्धा अधिकार यामध्ये देण्यात आलेला आहे, म्हणजे ते तुमच्या मनावर अवलंबून आहे तुम्हाला जायचं की नाही जायचं। त्यानंतर पहा 3, यामध्ये संस्थांना मान्यता मिळविण्याचा मूलभूत हक्क नाही। कोणता हक्क नाही म्हटलेला आहे, मूलभूत हक्क नाही, संस्थांना मान्यता मिळवणे हे यामध्ये सांगण्यात आलेलं आहे। त्यानंतर कामगाराचा संप करण्याच्या हक्कावर औद्योगिक कायद्याचे नियंत्रण असते। कामगार जे असते त्यांचा संप करण्याचा अधिकार नाहीये, त्याच्या हक्कावर औद्योगिक कामगाराचे नियंत्रण ठेवण्यात आलेले आहे। त्यानंतर जेव्हा विद्यार्थी मित्रांनो कलम 4, तर भारतात कुठेही मुक्तपणे संचार करण्याचे स्वातंत्र्य। तर यामध्ये सांगण्यात आलेले आहे की राष्ट्रीय दृष्टिकोनाला चालना देणे हा यामागील हेतू आहे, म्हणजेच प्रत्येक नागरिक भारताच्या कोणत्याही क्षेत्रात मुक्तपणे संचार करू शकतो। त्यानंतर यामध्ये पहा
अनुसूचित जातीच्या हिताचे रक्षण व सर्वसामान्य जनतेचे हित या दोन कारणावरून या हक्कावर बंधने घालू शकते कोण? राज्य सरकार. म्हणजे अनुसूचित जाती म्हटलं मी, अनुसूचित जमाती म्हणजे आदिवासी, तर यांच्या हिताचे रक्षण व सर्वसामान्य जनतेचे हित या कारणावरून वाजवी बंधने यावर घालता येते. त्यानंतर पहा, सार्वजनिक आरोग्य राखण्यासाठी वैश्येच्या संचार स्वातंत्र्यावर बंधने घालता येते असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेले आहे. त्यानंतर यामध्ये एड्स पीडित जे रुग्ण असते त्या रुग्णांना, त्या व्यक्तींना संचार बंधने घालता येते असे मुंबई उच्च न्यायालयाचे म्हणणे आहे. सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटलं होतं की वेश्या जी असते तिच्या संचारावर, ते स्वातंत्र्यावर, तिच्या संचार स्वातंत्र्यावर म्हणजेच एड्स वगैरे फैलू नये यासाठी किंवा अजून काही बिमाऱ्या फैलू नये यासाठी तिच्या संचारावर बंधने घालता येऊ शकते. तर हे सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं होतं. आणि एड्सग्रस्त जे रुग्ण असते त्यांच्या संचारावर सुद्धा बंदी घालता येते असं मुंबई उच्च न्यायालयाने म्हटलं. त्यानंतर पहा, 5वं, भारतात कुठेही राहण्याचा व स्थायिक होण्याचा स्वातंत्र्य. तर यामध्ये पहा विद्यार्थी मित्रांनो, देशातील अंतर्गत अडथळे तसेच देशाच्या कोणत्याही भागातील अडथळे दूर करण्यासाठी यामागील हा उद्देश होता. त्यामुळे राष्ट्रीय भावनेला चालना मिळते, यासाठीच भारतात कुठेही राहण्याचा व स्थायिक होण्याचा हक्क देण्यात आलेला आहे. पण यामध्ये काय म्हणण्यात आलेलं आहे, जसं की कलम 9 मधल्या 4थं म्हणणं होती की भारतात कुठेही मुक्तपणे संचार करण्यासाठी अनुसूचित जाती व जमातीचे हिताचे रक्षण व सर्वसाधारण जनतेचे हित यामध्ये या कारणावरून बंधने आणता येते. तसेच या 5 मध्येच म्हणजे भारतात कुठेही राहण्याचा व स्थायिक होण्याचा हक्क जो आहे तो अनुसूचित जमातीच्या हिताचे रक्षण व सर्वसाधारण जनतेच्या हिताचे रक्षण करण्यासाठी या दोन कारणावरून यावर वाजवी बंधने घालता येते. त्यानंतर पहा विद्यार्थी मित्रांनो, 6वं, कोणताही व्यापार उद्योगधंदा करण्याचे स्वातंत्र्य. तर हा हक्क वाजवी बंधने यावर राज्य सरकार घालू शकते. यामध्ये कोणताही व्यापार धंदा उद्योग करण्यासाठी राज्य व्यावसायिक किंवा तांत्रिक अर्हता निश्चित करू शकते असे यामध्ये म्हणण्यात आलेले आहे. त्यानंतर 2, नागरिकांना पूर्णपणे किंवा अल्प प्रमाणात वगळून स्वतःचा कोणताही उद्योग व्यापार राज्य सरकार करू शकते, हे सुद्धा यामध्ये सांगण्यात आलेले आहे. त्यामध्ये पुन्हा एक अट किंवा नियम बनवण्यात आलेला आहे की राज्य धोकादायक जी औषधे व स्फोटके असते यांच्या व्यापारावर व उद्योगधंद्यावर बंधने घालू शकते किंवा त्या व्यापाऱ्यांना म्हणजे औषधे बनवणारे, स्फोटके बनवणारे, फटाके वगैरे जे बाकी रासायनिक स्फोटके जे असते ते बनवण्यासाठी त्यावर वाजवी बंधने घालू शकते किंवा ते चालवण्यासाठी त्यांना परवाने सुद्धा देऊ शकते व त्या चालवण्यावरून काहीतरी नियम ठरवून त्यावर समजा नियमन लागू करून म्हणजे स्वतःचं म्हणजे राज्य सरकारचं नियंत्रण ठेवून ते चालवण्यास परवाने देऊ शकते असं यामध्ये म्हणण्यात आलेलं आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा आमचा टॉपिक आजचा आमचा लेसन व्हिडिओ जर का आवडला असेल तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.